रामदासभाई कदम आपल्याला संबोधित करतील. कोण घुसायला नको म्हणून मी सुटून आलो. ते बोलते ना गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधिष्ठित जनता राजा छत्रपती शिवाजी महाराज की मागून आवाज येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय शिवाजी जय शिवाजी जय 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 शिवाजी जय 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 भवानी. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना